आयडिया व्हिडिओ इयत्ता पहिली ते तिसरीच्या मुलांच्या मातांसाठी। नमस्कार, आजच्या बैठकीत आपले स्वागत आहे। आशा आहे की तुम्हाला गेल्या आठवड्यातील आयडिया व्हिडिओ आवडला असेल। चला आजच्या कामाला सुरुवात करूया। गेल्या आठवड्यातील शब्दात अक्षर शोधण्याची वर्कशीट आणि आपली सिक्रेट सुरक्षित ठेवा या व्हिडिओचे तुमचे अनुभव आम्हाला नक्की सांगा। आता सोबत आणलेले वर्कशीट हातात धरून फोटो काढूया आणि प्रथमच्या प्रतिनिधीला पाठवूया। तोपर्यंत व्हिडिओ काही मिनिटांकरता थांबूया। आपल्या ह्या क्रियाकृतीचे नाव आहे करून पाहूया। सर्व मातांनी गोलाकारात बसा। आता मोबाईलच्या स्क्रीनवर दाखवलेला व्हिडिओ काळजीपूर्वक पहा। शेवटी आम्ही तुम्हाला एक प्रश्न विचारू। टपी, जितू मित्रांबरोबर खेळत होता। जितूवर राज्य आलं। जितू आकडे मोजू लागला। विजू झाडा मागे लपला। राजू गाडी जवळ लपला। सुमन दारा मागे लपली। अमन टोपली खाली लपला। बिजू पिंपात लपला। अरे चा, जितू असा मध्येच आकडे मोजायचा का थांबला? 39 नंतर कोणता आकडा येतो? मग परत त्यानं 1, 2, 3 पासूनच मोजायला सुरुवात केली। आता त्याच्या मित्रांना परत लपायला लागणार। चला प्रश्न विचारू। तर प्रश्न आहे, कोण कशाच्या मागे लपले होते सांगा। या प्रश्नाचे अचूक उत्तर देणारी आई विजेता ठरेल। आशा आहे ही क्रियाकृती सर्व मातांनी आनंदाने केली असेल। चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया। आजच्या व्हिडिओ मध्ये मुलांना वस्तूंच्या सहाय्याने सोपी बेरजेची गणिते कशी समजावून सांगायची ते समजून घेऊया। चला व्हिडिओ पाहूया। सांग काय आणलंस? कांदे आणि बटाटे। चल मोजूया। हात इथे ठेव। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 12। अरे 10 नंतर 11 ना बाबा, विसरलास? 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 20, 21, 22, 23, 24। आता मी तुला बेरीज वजाबाकी बद्दल सांगते। अधिकच्या चिन्हाचा अर्थ काय? बेरीज करणे किंवा मिळवणे। बेरीज किंवा मिळवणे, एखाद्या संख्येत दुसरी एखादी संख्या मिळवणं याला बेरीज म्हणतात। बघ, हे 2 कांदे आहेत, यात मी 1, 2, 3 कांदे आणखी टाकले। आता किती झाले? 1, 2, 3, 4, 5। ऍडिशन इंग्लिश मध्ये काय म्हणतात? ऍडिशन, ऍड करणं म्हणजे एखाद्या संख्येत दुसरी संख्या मिळवणं। आता ह्यांची संख्या आहे 5, यामध्ये 2 ही संख्या मिळवली तर किती होतील? 1, 2, 3, 4, 5, 6, 7। आपण संख्यांची बेरीज केली तसंच आता आपण मायनस करायला किंवा वजाबाकी करायला शिकूया। मिळवलेल्या संख्येतून काही संख्या वजा करणे किंवा कमी करणे याला वजाबाकी म्हणतात। चल वजाबाकी करूया। हे किती आहेत? 4। यातून 2 संख्या वजा कर किंवा काढून टाक। आता किती राहिले? 2। अशा प्रकारे संख्या वजा करणं, काढून टाकणं किंवा कमी करणं याला मायनस करणं किंवा वजाबाकी करणं म्हणतात। जसं ह्या 6 वस्तू आहेत, यातली 1 काढून टाकली। आता मोज पाहू। 1, 2, 3, 4, 5। व्हेरी गुड, याला काय म्हणतात? मायनस करणं म्हणजे वजाबाकी करणं। फायद्याचा हिशोब। फायद्याचा हिशोब, शाबास, एकदम व्यवस्थित केलंस। या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो? सर्व मातांनी आळीपाळीने गटात चर्चा करा।
चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया। चित्रात दाखवल्याप्रमाणे कागदावर चित्र काढा। मुलांना चित्रातील आकारांना ओळखून दाखवल्यावर रंग भरण्यास सांगा। मुलांना ही वर्कशीट सोडवण्यात आनंद वाटला का? हा अनुभव आमच्याबरोबर नक्की शेअर करा। आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत। अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू। तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या। धन्यवाद।